कृषी विचारांना दिशाच राहिली नाही आता अशी परिस्थिती. मी पण पूर्वी UPSC करत होतो सर. काही दिवस दिल्लीत होतो, इथं पण राहिले सदाशिव पेठेत. लहानपण पण सदाशिव पेठेत गेलं. पार्श्वभूमी गावाची शेतकरी कुटुंबाची आहे. लॉकडाऊननंतर एक गोष्ट लक्षात आली की आकडा काढला एक कृषी पदवीधरांचा. 1.25 लाखाच्या घरात मुलं आहेत ती पुण्यात स्पर्धा परीक्षा करतात आणि सक्सेस रेशो हा 1000, 2000, 3000, 10,000 सरकारने जागा काढल्या तर. आणि 2 वेळा मेन्स देऊन एकदा इंटरव्ह्यू देऊन ठरवलं की आता स्पर्धा परीक्षा नाही करायचं आणि पूर्ण वेळ शेती क्षेत्रात उतरलो. शरद जोशींचा आदर्श मी BSc Agri असल्यामुळे पहिल्यापासून माझ्यासमोर होता, म्हणून शेती पण करून बघितली. तर पहिल्या वर्षी 4.5 लाख रुपये लॉसमध्ये गेलो. जे शरद जोशींचं झालं तेच माझं झालं आणि ह्याला जबाबदार होती व्यवस्था. आणि मग व्यवस्थेच्या विरुद्ध आवाज उठवला तर माझं फेसबुक अकाउंट बंद केलं फेसबुक. आणि नंतर एक स्ट्रॉंगली मेसेज ठरवलं की आता आपण जायचं तर कन्स्ट्रक्टिव्ह कामातून, कारण पॉलिसीच्या विरोधात बोललं की तुम्हाला काय मिळणार नाही आहे. मग कन्स्ट्रक्टिव्ह काम करायचं ठरवलं. गेल्या 1 वर्षामध्ये ॲग्रिकल्चरमधले जे 29 चेहरे आम्ही पुढे आणू शकलो. म्हणजे ज्या लोकांना BBC चॅनलचं नाव माहीत नव्हतं अशा लोकांना BBCपर्यंत नेलं, BBC इंटरनॅशनलपर्यंत. आणि खूप छान छान मॉडेल्स बाहेर आले. ॲक्च्युअली आज उशीर याच्यामुळे झाला की आम्ही नाशिकला गेलो होतो कसमादे पट्ट्यात. तर फार्मर प्रोड्युसर कंपनी नावाचं जे PO महाराष्ट्रात आले त्याचा फायदा घेण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत आहेत. पण त्याचं एक चांगलं पॉझिटिव्ह इम्पॅक्ट भविष्यात जाऊ शकतो आणि त्यासाठी आम्ही काम करतो आहे. अनेक गोष्टी आहेत स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी असतील, कृषी क्षेत्रातल्या नवीन चाच पडणाऱ्या मुलांसाठी असेल, आम्ही प्रयत्न करतो आहे. अनेक नवीन प्रयोग झाले आहेत गेल्या 2 वर्षामध्ये आणि खूप चांगले रिझल्ट्स पण मिळत आहेत. आणि फक्त कृषीच न करता तर कृषीपूरक उद्योग, कृषी बेस पर्यटन असेल, कृषी बेस इंडस्ट्रियल व्हिजिट असतील, प्रोसेसिंग इंडस्ट्रीज असतील आणि अशा वेगवेगळ्या माध्यमांना पुढं आणलं. खूप चांगल्या लोकांना चेहरे मिळाले, चांगल्या लोकांना नॅशनल अवॉर्ड मिळाले आणि अशा माध्यमातून एक वेगळं काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे कृषी क्षेत्रात पूर्ण वेळ काम करताना आनंद मिळतो आहे, नवीन गोष्टी करायला मिळत आहेत. आणि जी उदासीनता आहे तर ती 100% आहे, ते काही नाकारत नाही आहे. पण त्या चेंज घडवण्यासाठी जे तरुणांनी पुढे यायचं आहे ते कन्स्ट्रक्टिव्ह कामातून यायचं आहे. म्हणजे मी म्हणतो की आता पॉलिसीला किंवा गव्हर्नमेंटला अपोज करण्यापेक्षा आपण स्वतःच्या पॉलिसी डिझाईन करू आपल्या तालुक्यासाठी, आपल्या गावासाठी. आणि तशा पॉलिसी आता आम्ही दौंडमध्ये करतो आहे. आजचं श्रेय खरं तर माझे मार्गदर्शक महेश रुपनवर, की घरची खूप चांगली पार्श्वभूमी असताना अख्खा दौंड तालुक्यातला एक शेतकरी माहीत असणारा माणूस ज्यांनी आम्हाला उभं केलं, तर त्यांचंही योगदान आहे. दीपक चव्हाण सर असतील, ॲग्रो पेपर असेल, अनेक मेंटर्स आहेत त्यांनी हे उभं केलं. तर बसणारे अक्षयदादा असतील, त्यांना मी चांगलं ओळखतो, त्यांच्या मिसेस पण मला ओळखत असतील. तर खूप चांगले काम करणारी मंडळी आहे. अक्षयदादा आमचे दाजी आहेत नितीन थोरात, त्यांनी वाक्य टाकलं की तुम्ही ऑस्कर आणाल एक दिवस मराठी इंडस्ट्रीला. तर तो दिवस दूर नाही, एक दिवस ऑस्कर पण नक्की येईल आणि तो ऑस्कर येईन आणि इकडे शेतकऱ्यांचे दिवस पण बदलतील. फक्त थोड्या काळाची गरज आहे आणि असेच आम्हाला प्रेरणा कायम मिळत राहावी. गणेश सर, आपण सर्वजण इथं मला सन्मानित केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.